उठाओ. बैठेगा कोई. चल ये दो इधर लगा. ओपन करना का झालंय. ओपन करना करा आणि सो आज आम्ही युअर स्टोरी बनवली एका सील केला बिकॉज दे डिड नॉट हॅव एनी व्हॅलिड ट्रेड लायसन्स नीदर दे हॅड द फायर NOC नीदर दे हॅड एनी अदर परमिशन्स टू ऑपरेट दिस पर्टिक्युलर शेक सो ताका लागून आम्ही सील केला सो वी हॅव गिवन हिम टायम टू अप्रोच द गव्हर्मेंट ऑथॉरिटीज फॉर वेरियस परमिशन्स एंड ऑल.